राज्यामध्ये उद्यापासून पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे। अनेक जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय। अस्मानी संकट आणखी गडद होण्याची भीती व्यक्त केली जाते। मराठवाड्याला पुन्हा झोडपण्याची शक्यता आहे। राज्यात उद्यापासून पुन्हा पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे आणि त्यानुसार अनेक भागांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे। ईशान्य बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे आणि त्यातच पूर्व मध्य बंगालच्या उपसागरातही कमी दाबाचं क्षेत्र तयार होतंय। त्यामुळे महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे। त्यामुळे आधीच अतिवृष्टीने बेजार असलेल्या शेतकऱ्यांसमोरील चिंतेचे ढग अधिक गडद झालेले आहेत।